खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी माशीची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटता तुमका परत किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. जोडी. वहिनी, आजचा विषय ना खरंच गहन हा. आजकाल गरमी चालू झाली आहे आणि त्याच्यामध्ये ही पोरांची सुट्टी चालू झाली आहे आणि त्याच्यामध्ये माझा भार्गव सुद्धा बोलतो काय, मम्मी आईस्क्रीम पाहिजे, नाहीतर पेप्सीचं गोळो पाहिजे, फुटी. नाहीतर फ्रुटी पाहिजे, नाहीतर थंडा पाहिजे. आणि नंतर काय होतं सांगा, या सगळा पिऊन पिऊन पोटात दुखता. घसो बसता, सर्दी होता उन्हाळ्यातली. आता काय करूया सांगा? काय नाही, आपण घरात करून द्यायची. पण घरातली चव आवडतं काय? पण त्याच चवीची करूची आज आपापल्या घरात. फ्रुटी. आपण पण ताच केलं होतं गो. 90च्या सालात आम्ही होतो तेव्हा ताच. काय तेव्हा असायचं मँगोलो. आई द्यायची घरी करून. असे आंबे नाही तर मँगोलो वयो ना, थांबा देते. पण फ्रिज नसायचो. बर्फाचे एवढं गोळं विकत गावायचो. तो आणून मँगोलो आणि लस्सी आणि काय त्या नंतर इलेला रसना. हां, रसना. हा सुद्धा फेव्हरेट. कुणाच्या बारशात गेला, लग्नात गेला, साखरपुड्यात गेला. रसनाची ग्लासा भरा. तो कॅन पण ती एक गावायचा. मजा होती. तो कॅन गावायचा त्याचा रसना. आणि जी उन्हाळ्यात जी पिऊची मजा असायची ना, ती काहीतरी औरच होती. त्याच्यामुळे त्यांचं पण दोष नाही. पण आपण आई म्हणून आजकाल थोडी काळजी करतो, कारण उन्हाळं लागलं, त्यांच्या पोटात वगैरे दुखा नये म्हणा. म्हणून आपण त्याच्यावर सर्वात सोपा उपाय शोधून काढलो. तो म्हणजे घरच्या घरी बनवूया आज आपण मँगो फ्रुटी. तुमका हं. माहिती ॲड होती, मँगो फ्रुटी, फ्रेश अँड ज्युसी. तो मँगो या फ्रुटी फ्रुटी. म्हणताना मी मँगोला म्हणतोय. आमच्या वेळेस मँगोलो गावायचा एवढ्या-एवढ्या बाटलीमध्ये आणि माझं तर फेव्हरेट होतो. त्याच्यामध्ये मँगो किती असता आणि साखर किती असतं आणि केमिकल किती असतं तर त्यांचं त्यांनाच माहिती. लहानपणी पण खाल्ला, आता काय माहिती नाही. आता कळतं मोठं झाल्यावर पोरांका ह्या देता नाही. म्हणजे आम्ही खाल्ला आणि त्यांनी खाता नाही. आपण काळजी घेऊ होय. तर चला आज आपण बनवूया त्याच मँगो फ्रुटी, फ्रेश चवीची. अँड ज्युसी. घरातल्या चलो. घरात. 4 आंबे घेतलेले आहेत आणि 1 कैरी घेतलेली आहे. ती पण खोयसली. तोतापुरी. केवढी मोठी आहे ती बघा. एका तोतापुरी कित्याक बोलतात सांगा? ह्यो त्याची बघा, चोच बघा ना. ह्यो बघा, ह्यो झालो तोता. त्याची आणि चोच. पूर्ण म्हणजे तोतापुरी. आता काय करूया? सोलून घेऊया. आंबे पण आणि कैरी पण. पहिला आपण हे अंदाजपंच घेतलेले आहे, पण ह्याचं प्रमाण तुमका एक्झॅक्ट सांगतो. आता हे हां. हापूस आंबे आहात, हे बघा 4 आणि 1 तोतापुरी कैरी. असं म्हणतात तोतापुरीची जी आंबट गोड चव असते हां. ना, त्याने कैरी घालूचीच असता. फ्रुटीची चव चांगली लागते. असं एकदम आंबट ढोप कैरी घेतल्यात ना, तर ते म्हणजे आंब्याबरोबर ह्याची चव नाही मिक्सअप नाही होची, बरोबर नाही होची. म्हणून आंबट तुम्ही होतं नाही. पण तुम्ही पण ही तोतापुरी कैरीच वापरा. हे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आता कैरी सुद्धा आणि आंबे आपले सुद्धा. आंबे सुद्धा. जितका वया तितकं पाणी नाही वापरायचं. आधी करायचे. पाणी कधी? खाते वेळी. हां. तुमका ही 7-8 दिवस जर स्टोअर करून ठेवच्या, 7-8 दिवस ही तुम्ही फ्रिजमध्ये ठेवू शकता. कैरी तासूनच घेऊ पये. तशी आंब्याची साला पण नाही घालूची. पण तुमची पण एक लहानपणीची आठवण सांगा आमका. आज आपली लाईव्ह रेसिपी हा हं. मँगोला. सरोज म्हणता फ्रुटी, फ्रेश अँड ज्युसी. मी म्हणतले माझं फेव्हरेट मँगोला. तर तुमची काय लहानपणीची आठवण असतात ती सांगा. माझी एकच आठवण हा, शाळा. भले त्यावेळेस नको वाटायची, पण नंतर म्हणतात ना, हवी-हवीशी वाटायची शाळा. आणि त्या आठवणीत गेल्या तर किती रमाक व्हायचा. आता 10वी नंतर आपल्याला ती सुट्टी. पहिली ते 8वी पर्यंत सुट्टी हवी असायची बाय. आता शाळा चालू होतली. कधी सुट्टी लगेच संपता. आणि 10वीत जी सुट्टी संपता, ती संपता. तुम्ही कुठून बघताय? खडे-खडेसून बघताय ते सांगा. आणि आपली आजची लाईव्ह रेसिपी हा मँगोला म्हणा, फ्रुटी म्हणा, आताच्या काळात मुलांका उन्हाळ्यात सहसा बाहेरचं दिलेलं कुठलंही शीतपेय बादलं जातं. तर आपण घरातल्या घरात सीझन आहे तर करून द्यायचे. आता आंब्याची सगळा ताजा-ताजा गावता ना हो आता हो. सध्या. आंबे, कैरी, हं. जावयाता.
आता आंबे पण आपल्या तसेच सोलून घ्यायचे साला काढून. मधुकर म्हणतायत मी कणकवली वरसून बघताय. श्रुती लिहिते हॅलो ताई आय होप यू लाईक इट. आय एम ग्लॅड यू आर हॅव्हिंग अ गुड वेकेशन. तुझी अजून इंग्लिशच आवडता हा का इंग्लिशच जाते. त्याच्यामुळे आता माका करूचा लागतं ना सगळं इंग्लिश. काल माका पण तो व्हिडिओ इंग्लिशच मी म्हणते ह्या कायचा गाणं कोरियन. त्यांनी काहीतरी सेटिंग मध्ये केल्याने या युट्यूबने म्हणजे जर जर त्यांना मराठी भाषा समजत नसाल तर त्यांच्यासाठी तर ऑटोमॅटिक इंग्लिश मध्ये होतात. ही आपण एवढी कैरी कापले आणि आंबे पण एवढे लागायचे नाही हा. ते तुमका दाखवतं केवढे लागतले तेवढेच घेतलो आपण कारण ह्याचा पण प्रमाण असता. जर 2 वाटी मँगो असत आंबो असत तर 1 वाटी कैरी जास्त घातल्यात तर चव बिघडतली. त्याचं काय म्हणतात तो आंब्याचं दोनाचे. गर. हा दोनाचे. आंब्याचं गर तेवढीच अशी कैरी. ह्या असा उगाच केल्या आता नाही करतले ह्यो एकच आंबो हा करतले. पूर्ण ते हे झाला. वेळ लागतले हा. भुतूर कापूनच घेऊ कोया आणि चमच्यान काढू कोया. सगळे इंग्लिश कमेंट ना कळत नाही इंग्लिश माझं स्वतःच काहीतरी ट्रान्सलेट करतात ते. माझं टू द मोबाईल घे. पूर हू. आता ह्याचा अर्थ काय टू द पूर हू. तर माझ्या मोबाईल मध्ये बघ मराठीतच अंकिता काय. लिहिते मुंबईतून टन मुंबई टन. बघा असे कापून घ्यायचे. काय बनवतासा तसं आहे तर लिहिले टू द पूर हू. मी आता तसं आंबो नाही कापत आहे असं कापलंय आणि हे असा छान वाटतं ना. मुंबई विरार अंकिता लिहिते मुंबई विरार आणि दुसरी एक कमेंट आहे ती चांगली होती पण तिचा इंग्लिश कुठला व्हर्जन झाला माहिती नाही. हॅलो ताई सगळ्यांचं कशा स्वागत आहात आहे. तुम्ही कोकणात नाही गेलात का वेकेशन आहे ना तर माझ्या इथे कमेंट काय दिसते हॅलो ताई आय होप यू लाईक आय एम ग्लॅड यू आर हॅव्हिंग अ गुड वेकेशन. कोकणात जायचंय ताई पण अजून सुट्ट्या पडायच्या आहेत. शिल्पा सोनमला आणि दुर्वांकला सुद्धा. शिल्पा लिहिते मी पुण्यातून बघते. अंकिता शिंदे लिहिते विरारवरून. सविता लिहिते हाय दोघींना. तुम्हाला पण हाय. तुम्हाला पण हाय आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ही मध्येच आपली कमेंट अशी का होते आहे. काय झालं बबल्या हे कोणी केलं असं. पोरग्यांका लावडालो. तेच सांगते. पोरग्यांका आपली सुट्टीचा एक तर खाऊक तरी व्हाया नाही तर खेळाक तरी व्हाया. आपले आज आपण हे हापूस आंबे जे गावले ते आपल्याला 400 रुपये अर्धा पण नाही 4 म्हणजे त्यांच्या अर्धा किलो वजनानुसार. 400 छोटे रुपयाचे छोटे चार बघा ना 100 रुपये केक. मीडियम साईजच्या ते पण डिस्काउंट हा खाली लिहिलेला डिस्काउंट मध्ये हो 100 रुपयाला एक. आता 120 रुपयाचे होते ते एक. काल एक बाईने 2 किलो आंबे घेतले आणि वरसून आहे ना तिने एक एक्स्ट्रा जो काढलेला तर त्यांनी तराजूत टाकल्यावर तर ती म्हणता भैया वो डालो ना भाभी वो 50 रुपये का जाता है. अरे अशीच गंमत झाली आहे. 200 रुपयाला 120 रुपयाला एक आंबा. काय बोलणार आंब्याक पण आता भारी डिमांड. आणि त्यातलं एक जर खराब निघालो तर गेले की ना तर 100 रुपये झाला 50 हो. रुपये गेले ना आणि फुकट. हा तरी तुमच्यावर असं झाला की नाही आवडीने आंबो बोलायला त्यांनी लासे निघाले त्याला लासो म्हणतात माहिती आहे ना. हो लाशे असतात परत भुतूर काळे पण असतात. हा परत पडलो आंबे पण बाबू सारखे झेजारलो. झेजारलो आंबे पण बाळासारखे काढूक होय. आता हे बघा असे हात थोडे खराब होतलेच. ते त्या ह्यानी नाही झाले. ती ट्रिक तुमका खायची आवडली ती तुम्ही सांगा. एकाकडे हळद चालू आहे मस्त हळदीची गाणी जर तुमका ऐका गेली असेल तर खाली कमेंट करून सांगा. चांगले कोळ्या लोकांची हळद हा असा मस्त आवाज सुरेख आहे. बस झालं एवढी फ्रुटी ह्याच घेत हा 2 आंबे आता ती कैरी पण कापून घेऊ पहिले. कोणी कोणी आपल्या लहानपणीची आठवण सांगा तुमची काय आठवण होती आणि कुठलं गाणं पण लहानपणीचं असेल ते सांगा. आम्ही तर आता आंबे असेच काढून घेतले तुमच्याकडे काय पद्धत मगाशी पण बहिणीने वेगळ्या प्रकारे काढले.
बघू दे कमेंट वाचते हा मी. निलेशने लिहिले आंबे लय भारी. होय. मोनू कुमारने लिहिलं लाईक सबस्क्राईब हो गया. ओके. धन्यवाद ताई धन्यवाद. आम्ही श्रावण गावचे सौंदरेकर आहोत. सौंदरेकर आहे मधुकर यांनी लिहिलं. अरे वा वा वा, हा, स्वागत श्रावण आहे गावचे. तुमचं, स्वागत आहे. आमचेच गाववाले हो तुम्ही. हा, ओळखलं का तुम्ही इकडे. सौंदर्येकरांना असं लिहिलंय. तुम्ही ओळखता का सौंदर्येकरांना? नाही बाय, नाही ना, मी पण नाही ओळखत. सॉरी दादा, आम्ही ओळखलं नाही. तरी पण काय ती ओळख सांगा. खालची वाडी, परबवाडी, वरची हा. वाडी, मधली वाडी, कोणत्या वाडीचे ते? हात धुवूया. हे आंब्याची कामं करताना असं सारखं सारखं हात धुवा लागतं. निलेशने लिहिलं आम्ही राजापूरचे. सुरी पण धोप आहे आता. हम्म. कैरी कापते वेळी. सगळंच धुवून घेऊया. तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह रेसिपी मध्ये स्वागत आहे. ह्याच्या खाली पण मला डिश घेऊची लागतली. थांबा थांबा. हातेवर थांब. ही अर्धीच लागतली ना? होय होय. तो जेवढा ना, तो त्याचा 2 अर्ध बघ. असेल त्याचा 1, 2च 1. एवढी हे बघ. मोठी तोतापुरी कैरी हा, कसरत लागतात का? हळूहळू, नाही तर सुरी हाताळली तर. दादा दादा म्हणते भार्गव आमचं गाणं बोलता, मम्मी गाडी दे दे. ह्याची अर्धा पाट. एवढं बस ना? हा, थोडस घाला कैरी, त्याचा अर्धा भाग झाला पाहिजे. हे 2 असेल ना तर हे 1 असं प्रमाण. 2च 1 होतला. आता हे आज बघा. खाल्ल्यात नाही ती कैरी, तुमची फेवरेट आहे ना? हालतलंय थांब. आता नको ना. आधी आधी कापून घेऊया, मग तोंडात हात घालूया. माझा आंबो नाही फेवरेट, पण मला मँगोला आवडायचो. मँगोला ना. आंबो नाही माका आवडत. मग लोक हसायची माका, आंब्याच्या गावातला आणि आंबे नाही आवडत. अरे बापरे, उलटी पलटी मारले. उलटी पलटी मारली जा. ही बघा, ही एवढीशी होती, मी आता घालते. कारण कैरी कापल्यानंतर कैरी तोंडात जाणार नाही असं होणारच नाही. पाणीच येतं तोंडातून एक. मग कोणी असा नाही. दोन्ही सेम वाट्या घेतलेल्या आहेत मी. ही बघा, ही आणि ही. पडू नको बाबा, आंबे महागत. पडलोच तो. फुल भरून. ही बघा, ही अर्धी वाटी आणि ही फुल भरून. शिगोशिकच्या वरतीचा ह्या प्रमाण. आणि ते का ही पाऊण वाटी साखर. पाऊण म्हणजे सांगा किती ते? पाऊण म्हणजे पूर्ण भरा कमी, पाव भाग कमी, ते का म्हणतात पाऊण. ह्या आपला प्रमाण, ह्या प्रमाण घ्यायचा. आता काय करूया, आधी वाटून घेऊया की आधी शिजूया? वाटून घेऊन मग शिजवतात ना. तसा पण करतात आणि असा पण करतात. पण माझ्या मते अगोदर वाटून घेऊया, नाही तर शिजवलं ना की नंतर मग हे होताला काय. पण थंड करूच लागतं, त्याच्यापेक्षा वाटूनच घेऊया आणि हे करूया. नाहीतर मग ते वाटताना थंड करावं लागेल ना. दोन्ही प्रकार आहेत. आधी जाड जाड, कारण आपलो आंबो आहे ना, तो पटकन रस होतलो त्याच. बाहेर नाही येतला ना गो. बघा थोडस कमीच घाला. नंतर बाहेर बाहेर एकत्र आपल्या करूच. ह्या भांड्याचं झाकण आहे ना एकदम घट्टा, माझा लय सैला, त्यामुळे सगळा फर्र होता. नाही, ते भीती वाटते बाहेर आलं तर परत नुकसान. सगळं काम डबल. हे बघा, आपण इथे बघा फ्रुटी सारखंच कलर इलेलं, पण इथे पाणी कुठेही वापरलेलं नाही. वापरलेला नाही, कारण आता डायरेक्ट कढाईतच काढते. कारण तुमका ह्या स्टोअर करूचा ना. बघा रंग बघा किती सुरेख केला. आणि ही रेसिपी पूर्ण बघा, नाही तर तुम्ही अशा
झाली ना या फ्रुटी हा. अजून तयार. पिऊची पण हा तुमचा हा. थांबावायच. आता ह्या बाकीचा पण वाटून घेतो. मिक्सरच्या भांड्या फक्त जरासा उडालेला. ते ठीक आहे. हा चमचा होय हो काढू. हा लागतलो. त्याच्यातलं आता घेतलेलं आहे ना आंबो हे करू. मग तिथेच ठेवला तो डिशी मध्ये बघ. डिशी मध्ये हे घ्या. सगळं जो रस गरा आंब्याचो तो घेतलो. एवढं वाया जायचं ना. मस्त एकदा सलग अगदी एक संघ झालो आहे बघा. आता हे करून घेऊया मिक्स. आणि आपल्याला मिक्स करतच गरज आहे तरच याची फ्रुटी होते. तुमची काय काय आठवण असा ती सांगा. बालपणीचा खायचा गाणं फेवरेट असा ता सांगा. आणि काय तुमची आठवण होती म्हणजे शाळा होती की काय होता. शाळेची आठवण तर सगळ्यांची असतातच. आणि लहानपणीच्या आठवणीमध्ये रमलास की नाही ता हो सांगा. लहानपण देगा देवा. पुढे पुढे काय ते तुम्ही कमेंट मध्ये सांगा. लहानपण देगा देवा पुढे काय ते तुम्ही कमेंट मध्ये सांगा. मस्त यमक जुळला की नाही. चला लवकर लवकर ह्याच्यासाठी स्क्रीनवर डबल टॅप करा. आता मोठी नाही गॅस करायची बारीक करायची आणि बारीक गॅसवर ह्यो चांगलं रस आपण परतून घ्यायचो. मोठी गॅस केलास तर काय होतला साखर एक रंग बदलतली. आपल्या खेचो रंग नाही बदलूचा. आता ही गरम कित्या करूची असा सुगंध तो असं येता ना जसा काय खरंच कोणीतरी आणल्या ना फ्रुटीची बॉटल खोलल्या ना. त्या तुमका नाही येऊचो आमकाच येतो. मध्ये मध्ये ना आपली जी कैरी आहे ना ती बघ ती रवली थोडी 2-3 कोडा रवली होती. हा ती तुमका अशी मिक्सरला मिक्सरला परत लावून घ्यायची लागते. ते बघा इथे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे. हा सविताने कमेंट केली. विलासने पण केली. मुंगी साखरेचा रवा लहानपण देगा देवा. बरोबर. तू उलटी फुलटी करतोय. धन्यवाद आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये स्वागत असा. ह्याला नंतर आपण ह्याच्यामधनं काढणार आहोत ना तेव्हा ते दाणे जाते. पण हे लयच मोठा ना वाटून घ्यावंच लागेल. माका वाटतं कैरी किसानच घेऊ गोय होती. नाही ती लागली गेली. 3-4 लावू मिक्सरला मी लावून घेते पण तुम्ही ढावा. आता आपल्याकडे 15-20 कमीत कमी 15 मिनिटं तरी असं ढवळत राहायला पाहिजे. याने काय होता माहितीये आपल्याला स्टोर करूच असतं. ही अजून एक बारकीशी ही बघा. असं शिजवल्याने काय होता आपल्या ज्या याचा ना आमरसा एक रंग पण छान येता. माईक जवळ असल्यामुळे मिक्सरचा आवाज लय येत असतलो त्याबद्दल क्षमा असावी. मिक्सर लावते वेळी थोडं तुमचं मोबाईलचा आवाज कमी करा. आपली लाईव्ह रेसिपी आहे. आपली लाईव्ह रेसिपी आहे. आज तारीख हा महिनो एप्रिल महिनो संपत इलो. संपलो म्हणजे लास्टचो दुसरो दिवस ना. सेकंड लास्ट दिवस. उद्या संपलो. उद्या लास्ट दिवस महिना अखेर.
महिना अखेराक लहानपणी एक मजा वाटायची की त्या चला अर्धो दिवस शाळा. माझ्या झिला गाजूर असता दुर्वांकात. हे घ्या आता हे त्याच्यात घाला. तरी ते थोडंसं राहिलंय ते नको राहू दे नको मग. राहू देते. हा आपण भाग नकोच घालूया. हा बघा हा. हा जो असा आहे ना तो भाग नकोच घालूया कारण आपल्याला पाणी घालून हे वाटता येत नाही. हे नंतर आपण असंच खाऊन टाकूया. मस्त लागतं. जरा पण पाणी टाकलं तर मग ह्याची वाट लागणार. आता तो टिकून राहता येणार नाही कारण तसं लोणचं बिंचं आपण करताना कसं जराही पाणी लागलं तरी ते तर तुमचे 2 टिकत आठवडे नाही. फ्रुटी छान खाते. मग हे जे आपण आता करतोय ना, जे मिश्रण तयार झालं ते एका स्वच्छ काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायची. कधी वाटेल तेव्हा ती फ्रुटी काढून पियायची. नाहीतर त्याच्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता सरोज? मँगो हम्म. आईस्क्रीम करू शकता. परत मँगो लस्सी करू शकता. आणि काय करतात? काय बोलतात त्या मँगो मिल्कशेक. वयाचा करा. हा, याचे एवढे प्रकार तुमचे होऊ शकतात. जर ह्या बॅटर असा 15 मिनिटं तरी असा ह्या चांगला शिजून घ्यायचा. काय घेतलं आपण? पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी कैरी आणि पूर्ण 2 वाटी आपलं आंब्याचं गर. आता किती मिनिटं झाली? 10 मिनिटं तरी झाली असतील ना? 10 मिनिटं 5 झाली मिनिटं आणि झाली. जर असं रंग बघा हा. त्याचं आपलं ट्रान्सपरंट हा जसं फ्रुटीचं. हा. पिवळं होतं. आता ह्यो कसं झालं? सांगा कमेंट मध्ये. ऑरेंज. आम्रखंड कुलकीफूड पण करू शकतो. सुनीताने दिलं. हो ताई, धन्यवाद. अजून काय करू शकतो ते पण सांगा. आम्रखंड पण करू शकतो ना? हो श्रीखंड. हो, श्रीखंड पण करू शकतो. दही गाळून पूर्ण त्याचा चक्का तयार करून त्याच्यात हे घालून करू शकतो. हे बघा सेम फ्रुटी सारखंच आहे. झालं ना आपलं? हा. झालंय, कारण रंगावरनं आणि सुगंधावरनं एक कळतंय आणि हे सगळं मी मंद आचेवरच केलंय. मोठी हे बघा. आच अजिबात नाही. गॅस पेटलेला आहे पण बारीक आहे बघा. हा दिसतो बघा, की नाही हा तो बघा, हा हे फुल बघा, आहे. हा फुल केला हा. मी आणि हा एकदम बारीक. हा. हा बघा. तुम्हाला दिसला की नाही तो सांगा. तो बारीक ऊन असल्यामुळे ना थोडा कमी दिसतंय. लाईटीच्या उजेडामुळे. त्यात सकाळी माझा तसाच झाला. गॅसवरचा पाणी उचललंय आणि माझ्या शेगडीवर पूर्ण ऊन येता. तर मला दिसलाच नाही. ती गॅस चालूच होती मी चाय खाईपर्यंत. बारीक होती पण चालूच होती. बघा आता ह्याचा रट्टामटा कड इलो. आता मी गॅस बंद करते. कढई घेऊया, खाली उतरू. कोणाकोणाची काय काय लहानपणीची आठवण असतात आणि फेवरेट काय? हा, ह्या बॅटर आहे ना हय शिजून एका ताटात पसरवून घातलास तेल लावून. त्याका आता तेल खायचा लावायचा त्याका चांगलं वास येत असतात का? म्हणजे बिना वासाचं तेल. म्हणजे आपला रिफाईंड वगैरे ऑइल किंवा खोबरेल तेल पण काय काय लोक गावी लावतात. काय करूचं असं ताटांका तेल लावून ह्या मिश्रण ओतायचं आणि काय करायची? आंबा पोळी. आता हे आपण गाळून घेऊया ना गरम असताना. थांबा आता गाळणी देऊया. हा आंबा पोळी. आंबा पोळी रवलेली ना कोणी हा. कमेंट मध्ये सांगितलं नाही. हा, ही बघा. आंब्यापासून काय काय? हा, हे असं बॅटर करायचं आणि हे बॅटर तेल लावलेल्या ताटावर पातळ पसरवायचं आणि 2-3 चांगली कडकडीत उन्हात आपली आंबा पोळी तयार. बघा एका रेसिपीमध्ये मँगोलाच्या फ्रुटीच्या रेसिपीमध्ये तुमका किती रेसिपी गावले. पण इथे जे पण साहित्य तुम्ही वापरता ना त्याला पाणी नाही लावायचं. म्हणजे हा, आपण चमच्यापासून सगळे हे चाळणीपासून साठवणीचे प्रकार करणार ना तर नाहीच करायचा. पाणी लावायचं नाही. आता आपली पुरणचाळूची चाळण घेवा. चहाची गाळणी सुद्धा गाळलास तरी चालत. अगदीच बरीपैकी मोठी कोणाची असतात तर. काय सुगंध येता मस्त. वर घ्या गाळणी नाही तर सगळं खाली जाईल. मी तुका सांगत होते ती परतच ते नाही पडला तोपर्यंत तुझी ती स्टीलची पडलाच आता.
रवान दे आता. मगाशीच घ्यायला पाहिजे नाही, थैच्या आता कसं थैच होतं कर. कॅमेरा हा, हलतो, मी हलते, तू हलते, सगळं हलतं हलतं होतं. थैच्या थैच करू पया. हा असात नसात ते कैरीचे कण आपले हा, बर. वरती रवतले आणि आपल्या ही चांगली अशी मँगोचं गर म्हणजे मँगोला फ्रुटी तयार. अजून तयार झाली नाही, तुम्ही जाऊ नको. काय सुरेख रंग खाली पडलो हा. आपण पाऊण वाटी साखर घेतली, अर्धी वाटी कैरी घेतली आणि 2 वाटे मँगोचा गर घेतला आणि ते मिक्सरला लावून घेतलं सगळं एकत्र करून. आणि आता ते कढईमध्ये 15 मिनिटं गॅसवर चांगलं शिजवून घेतलं. आता हे काय करतोय आपण गाळून घेतोय. थैच्या थैच मी गाळलंय, जेवढा आपला बाउलचा आकार होतो थैच्या थै. आता उरलेला सगळा घेत आहे. हे थोडंफार असं वेस्ट जातं म्हणून तुम्ही एकदम पाणी घालून त्याच्या नंतर पिऊ शकता. हा, तेव्हा तेव्हाच्या पाणी तेव्हा घालून हा हे वेस्ट नाही पाणी जाणार. हा, आपण तेव्हाच्या तेव्हा जसं आपण काय केलेलं गो आवळ्याचा सरबत ना, काय आवळ्याचा नाही गो कैरीचा कैरीचा पन्ना पन्ना. पन्ना त्याच्यात कसा मिक्सरच्या भांड्यात बिंड्यात सगळं असं पाणी हा किंवा थोडासा थंड दूध घाला आणि पिवा, मस्त लागतं. आता परत आपल्या हातात जर असो या देवकच वयो की त्या हातीशिवाय म्हणतात ना आता येऊचाच नाही. आज आपण बनवतोय मँगो, घरच्या घरी मँगो फ्रुटी. कारण माका खालचा चाळणी लागला चिपाकला त्या काढूकच वया. शेवटी मी बोटा आपली वापरावीच लागतात. आता वरचं सगळं झालेलं आहे आपलं गाळून. सावकाश आपला जो गर आहे मस्त. बघा आपण कुठेही पाणी नाही वापरलंय आणि आम्ही पाणी वापरणार ते सगळं ह्याला. आंबा असल्यामुळे ना इकडे तिकडे थोडं थोडं लागतं. आता आपण घी स्टोर करू, हे तयार झालेलं आहे पण हे आपण एवढं स्टोर नाही करूचा. या स्टोर करूच्या आधी आपण काय करूचा लागताना थंड करूचा लागताना मगच स्टोर करून ठेवचा. पूर्ण थंड करायचा. आणि ही बघा किती स्मूथ आपलं मँगोलो तयार झालो. आता आपण त्याची लस्सी बनवूया. दही आहे त्याच्यात सगळं बॅटर मिक्स करून काय याद आहे फ्रीज मध्ये थांबा या हा तुझं पोट. आता आपण ही अनप्लॅन रेसिपी होती पण आता हे एवढं सगळं तुम्ही म्हणतात की वाया घालवायचं नाही. आता तुमच्या बरोबर आता कसं शॉर्ट रेसिपी आपण एकदम कोरड्या बरणीमध्ये ही बघा पूर्ण कोरडी बरणी आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्टोर करून ठेवा. आता नाही थंड नंतर थंड झाले हे पूर्ण इथे आधी थंड करून घ्या. नाहीतर भरलात बरणीत तर बरणीचं झाकण उघडं ठेवा आणि ती बाहेरच ठेवा. मग तुम्ही फ्रीज मध्ये तुम्ही पाहिजे तर भरून दाखवू नंतर फ्रीज मध्ये तुम्ही 2-3 आठवड्यासाठी ठेवू शकता. पण ह्या राहताला 2-3 आठवडे नाही खूप कमी क्वांटिटी आणि मुलं पिऊन टाकणार. आपला मोठाच ग्लास हा बारक्या काही गेला ह्यावर. ह्या घेऊ की ह्या घेऊ कुठलंही घ्या. ह्या घेते डवळ्यात गावात रवी सारख्या कसा छोटा तुझा ह्या पण आहे ना. काही गेलो तो विस्कर.
आता आपली ही एक रेसिपी झालेली आहे बघा. मँगो फ्रुटी फ्रेश अँड ज्युसी. खरोखरची फ्रेश पण आहे आणि ज्युसी पण आहे. पण थोडी आता गरम आहे. हां, पण थोडी गरम आहे. ते तुमका आता माहिती आहे. पण ही थंड झाल्याशिवाय आपण स्टोअर करू शकत नाही. पण किती घट्ट आहे बघा कन्सिस्टन्सी. हे बघा. आता आपण ह्याच्यात बनवतोय, फ्रुटीज बनवून दाखवतोय. मग किती ते बनवू? सगळं त्याची फ्रुटी बनवते. हय आता तू बोललं काय मँगो लस्सी. मँगो लस्सी. मी बोललेले या रेसिपीचे तुम्ही आता किती उन्हाळा प्रकार उन्हाळा चालू आहे ना, तर तुमका हवे ते पदार्थ थंड थंड पदार्थ पण घरीच. आधी काय करूचं असतं दही फेटून घ्यायचं. तुमका वया तेवढा याचं काही प्रमाण नाही. हा. आता आपल्याकडे हे फ्रुटी बनवताना तुमच्याबरोबर पण असंच होणार हा. एक्स्ट्राच्या या सगळ्या गोष्टी राहणार. त्यावेळेला तुम्ही ही आयडिया वापरू शकता. हो. मस्त बिना पाण्याचं घट्ट दही आणि ते असं आपल्या ह्याने रवीने किंवा विस्करने चांगलं एकसंग करून घ्यायचं. हे बघा जशी काही क्रीमच आहे. आता ह्याच्यात आपण काय घालणार बर्फाचे खडे. आपलं रस खूप आधी जो आपण ह्याला पाण्यापासून लावून ठेवूया. आंब्याचा जो रस हा तो भरपूर आपलं काय झालेलो हा गरम हा. हे असे उडवून बर्फ मी काढतोय. गुतूर ह्या जात नाही ना. बोट जा. ये रे नाही म्हणता. बस हो गो की बाय ते बर्फ वितळत ना, पाणी घालूची गरज नाही. आता ह्याच फ्रुटी पासून बस बस गोड आहे. साखर पण घालायची गरज नाही. गरज नाही, आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. हा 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 काय रंग आलाय बघा. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय त्यांनी स्क्रीनवर लगेच डबल टॅप करा. पाणी सुटलंय त्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करा. आता इथे पण होतं. हे बघा ह्या ते मी सगळ्या गोष्टी करते. त्या गोष्टींचं काय करायचं ते तुमका दाखवतो. आता हे आपण ह्या फ्रुटी पासून जे बनवलेलं आहे ते दाखवतोय. जसजसे बर्फाचे खडे मोडतील ना तस तसे ती फ्रुटी आपली फ्रुटी म्हणते काय लस्सी मँगो लस्सी पातळ होणार आहे. अजून बर्फाचे खडे आहेत हे बघा. आता आपली मँगो लस्सी तयार आहे. हे बघा. हा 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 लस्सी एवढीच घट्ट हवी. हा घट्टच पाहिजे नाही तर ती पातळ नाही. पातळ आता तिका जी होऊची आहे ना ती त्या बर्फाच्या खड्यान होत नाही. मग एवढी घट्ट पुरे. आता ही बाजू करते आणि त्या सगळा घेते आता मँगो लस्सी बनवून. त्याचं काय करूया आता धमका आता दाखवते. हे बघा ही आपली लस्सी तयार झालेली आहे. एका पल्प पासून तुम्ही किती साऱ्या गोष्टी बनवू शकता. काय काय तर सांग. मगाशी मँगो लस्सी आणि काय फ्रुटी बनवू शकतो. आता हे फ्रुटीचं आम्रखंड. सांगितलं. आम्रखंड, आम्रकुल्फी, आणि त्याच्यानंतर हे काय काय भरपूर काय काय बोललो आता पेप्सी कोला काय काय खूप कोला साऱ्या नाही. गोष्टी ह्या काय गोता आपण मँगो मिल्कशेक. हा मँगो मिल्कशेक दूध टाकून सुद्धा मिक्सरला लावून तुम्ही मँगो मिल्कशेक बनवू शकता. तुम्ही या लस्सीमध्ये तुमच्या चवीनुसार कमी जास्त साखर किंवा साखर दही वापरू शकता. आंबट दही असेल तर साखर घालावीच लागेल. तसं आपण मँगो पल्प मध्ये साखर घातलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. घरातल्या घरात जेवढ्या थंड वस्तू जेवढ्या गोष्ट आपण घरातल्या घरात बनवू तेवढ्या चांगल्या. आंबे कोणाकोणाकडे इले ते सांगत नाही. 800 रुपये डझन. 400 रुपयाचे 4 आंबे पहिला पेटी लोकांका महाग वाटा 1000-2000 ची. होय. माझ्या बहिणीकडे 1 वर्ष इलेले ना तेव्हा 3000 पेटी सांगितल्या बरोबर बाय बाय 3000. तेच सांगते आता लोकांका आंबे महाग वाटतात. आता किंमत कळली. आता पुढच्या वर्षी नाही कोण म्हणायचे. बोलते रे अरे स्वस्त अशी गता. जाऊ दे महागाईचा आणि पाऊस. आता हे थंड झालेलं आहे. आपण कळतंय. हे बघा याचा कलर पण असा छान आहे. आता हे काय ह्याच्यात घालूया.
महागाई काय हो, कमी जास्त होत राहता. तुम्ही भिया ना. आता हे बघा. हे मी हे जे गाळणीने सगळं मिक्सराचं वगैरे घेतलं आणि हे पण बघा किती घट्ट आहे आणि रंग बघा काय सुरेख आलाय. एकदा ह्या रंगासाठी तर स्क्रीनवर डबल टॅप झालंच पाहिजे. हे बघा. थोडंसं हे हां, राहिलं. खालचं जे पण ठीक आहे, ते आता हां, आपण पिणार आहोत ना. हां. पण हे बघा, मँगो फ्रुटी आहे की नाही ते तुम्ही सांगा. फ्रेश अँड ज्युसी बघा. नक्की कमेंट करून सांगा. आणि ही झटपट होणारी अवघ्या 15 मिनिटात होते ना हो. हं. फक्त काय तर कापून वगैरे घ्यावा, शिजवून घ्यायचं काम तुमचा. त्याच्यात 15 मिनिटात आपली ही मँगो लस्सी झाली आणि आपली मँगो फ्रुटी आणि ह्यो मँगोचा इसर पल्प तयार झालेलो आहे, जो तुम्ही साठवून ठेवू शकता. आता तो साठवूया. झाला असेल ना थंड? हात लावून तुम्ही बघू शकता. आहे. त्याच्यासाठी हातच या नाही या बघा गरमच आहे ना? गरम लागता. काच चला. काच गरम लागता आणि काचेच्या बरणीत तुम्ही ह्यो स्टोअर करून ठेवू शकता. ही बघा बरणी होय तयार असा हं. आणि आपले हे 2 प्रकार मस्त असे झालेले आहेत. ही आहे ना अशी 15 मिनिटं ह्याच रंगावर करू वय्या. याने काय होतं अख्खी साखर वापरलास तरी चालत, खडी साखर वापरलास तरी चालत. आणखीन पौष्टिक होतं त्याला. चला आता अशा प्रकारे आपलं हे लाईव्ह आता आपण एंड करूया. कुणाचे काय कमेंट आहात, काय आहात तर हां. टाकू? हं. बघा. आहाहाहा! आता बोटाने येतात. वाह! हां. आता हे पीना तो बनता ही है. इतनी मेहनत करने के बाद चस करायचं चस. हां. लगेच स्क्रीनवर डबल टॅप करा. आपण आज केले 2 प्रकार. एक मँगो लस्सी आणि आपली फ्रुटी मँगोला. आणि काय ह्यो हो मला पल्प जो आपण बनवून ठेवलेलो असा. ह्यो ह्यो आपलं मँगोला नाही हो, थंड झालाय. तरी थोडासा कोमट आहे. जरासा नावापुरती. पण मग हा तर बघा. आता ह्या भांड्यातून त्या भांड्यात करण्यापेक्षा तर ह्याच्यातच त्याच्यातच होऊ दे. रवान दे. कारण परत अजून हां, बरणीची परत उष्णता तयार होते ना. हां. म्हणजे त्या बरणीत उष्णता नको म्हणून लोणचं पण साठवायच्या आधी पूर्ण थंड करून घ्यायचं नंतरच साठवायचं. हे साठवणीचा पदार्थ आणि ह्याचे आंबा पोळी तर खूपच छान लागतं नाही. मला एकदाच आंबा पोळी करूची इच्छा झाली. त्या ह्याच्या प्लेटवर ते आता टाकून. आता करतला वाका वाटता. ऊन तर बराच येता. धर चला. चमच्यान खाऊची लस्सी. हां, ही लस्सी तर चमच्यानंच खाऊची लागते. मला चमचा शोधू होत आहे. भांड्यांचा आवाज येतो. चला. चस करा, चस करा, चस करा. हिला आवाज? लाईव्ह मध्ये सांगा कमेंट करून. बघा कशी परबते करतात आणि स्वतःच खातात. नाही तुम्ही या आमच्याकडे नक्की. या तुमका लवकर. सुद्धा. लवकर लवकर यावा रस असा नाहीतर त्या हं. ताटात जातलो आणि त्याची होतली आम पापड तयार तोपर्यंत लवकर यावा. गाडी पकडा, रिक्षा पकडा. रेसिपी आवडली तर स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, शेअर करा. परत ह्यो व्हिडिओ सेव्ह होतलो. थंय जाऊन बघा आणि भरपूर सारे कमेंट करा. हां, ह्यो व्हिडिओ सेव्ह होतलो. तुमका जर म्हणजे जास्त मोठं वाटत असेल तर तुम्ही स्किप करून सुद्धा सेव्ह केलेला व्हिडिओ बघू शकता. पण प्रत्येक टिप्स एंड ट्रिक्स जर तुमका बघूची असेल तर व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि ही नक्की फ्रुटी तुम्ही ट्राय करा घरी आणि मुलांना बाहेरचं खाण्यापासून अव्हॉइड करा. आणि घरच्या घरी जर ह्या ज्या गोष्टी आपण बनवून देऊ शकतो ना, त्या नक्की तुम्ही बनवून द्या. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ आता क्लोज करूया. टाटा. धन्यवाद.